हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवलेले आहेत मस्त गरमागरम आणि खुसखुशीत असे साबुदाणा वडे। अजिबात हे उपवासासाठी बनवलेले नाही आहेत, मी अधूनमधून आमच्या घरी हे नाश्त्यासाठी बनवले जातात। तर मस्त खरपूस आणि थोडेफार चीजी असे साबुदाणा वडे आज आपण करणार आहोत। तर रेसिपीला सुरुवात करूया। तर यासाठी घेतले आहेत मी 2 वाटी साबुदाणा। तर हा आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि थोडंफार साबुदाणा बुडेल इतकं पाणी यामध्ये ठेवून द्यायचे आणि 3 ते 4 तास आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे। तर 4 तास झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा बऱ्यापैकी भिजलेला आहे। तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि यासाठी मी इथे वापरलेले आहेत 3 उकडलेले बटाटे। तर हे बटाटे आपल्याला यामध्ये किसून घालायचे आहेत। जर आपण ते कुस करून घातले तर त्याच्या फोडी तशाच राहतात। बटाट्याच्या जर फोडी राहिल्या तर आपण जेव्हा वडा थापू तेव्हा तो आपला व्यवस्थित थापला जात नाही। त्यामुळे आपल्याला बटाटा यामध्ये किसूनच घालायचा आहे। तर बटाटे सगळे किसून झाले की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, तिखट घालून घ्यायचे आवडीनुसार। इथे मी तिखट घातले, तुम्हाला जर हिरव्या मिरचीमध्ये आवडत असेल तर हिरवी मिरची देखील घालून घेऊ शकता। आणि 3 ते 4 चमचे यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे। भाजलेले शेंगदाण्यांमुळे जेव्हा वडे आपण खातो तेव्हा ते मध्ये मध्ये दाताखाली आले की ते छान लागतात। त्यामुळे आवर्जून घाला, यामध्ये खूपच टेस्टी लागतात। तर सगळं घालून झाल्याच्या नंतर छान आपल्याला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचंय। आवडत असल्यास यामध्ये तुम्ही कोथिंबीर देखील ॲड करून घेऊ शकता। सगळं आपलं छान मिक्स करून झाल्याच्या नंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे आपल्याला। याने काय होईल, आपण जेव्हा वडा थापू तो हाताला चिकटणार नाही। तर अशा पद्धतीने जेवढ्या साईजचे तुम्हाला वडे हवेत तेवढ्या साईजचे तुम्ही इथे वडे थापून घ्यायचेत। छान थापायचेत, अजिबात त्याला क्रॅक्स राहता कामा नये। जर क्रॅक्स राहिले तर ते थोडेफार फुटू शकतात, त्यामुळे क्रॅक्स ठेवायचे नाही आहेत आपल्याला वड्यांना। तर मस्त असं इथे वडा थापून झालेला आहे। तर मी जी पद्धत तुम्हाला इथे दाखवलेली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही वडे केले तर ते अजिबात तेलामध्ये फुटणार नाहीत। तर असेच सगळे इथे मी वडे थापून घेतेय। गॅसवर कढई गरम करून तेल देखील बऱ्यापैकी गरम करून घेतलेलं आहे। आपण जेव्हा तेलामध्ये वडे सोडू तेव्हा तेल बऱ्यापैकी गरम पाहिजे आपल्याला। तेल गरम झाल्याच्या नंतर मीडियम गॅस करायचा आणि मगच आपल्याला यामध्ये वडे सोडून घ्यायचे। जर तुम्ही पूर्ण गॅस स्लो केला तर वडे हे भरपूर तेल पितात, त्यामुळे मीडियम गॅसवर ठेवायचे। आणि वडे टाकल्याबरोबर लगेच आपल्याला चमचा लावायचा नाहीये। जर लगेच चमचा लावला त्यामुळे देखील वडे आपले फुटू शकतात तेलामध्ये। तर थोडाफार गोल्डन कलर आल्याच्या नंतरच आपल्याला त्याला पलटी करून घ्यायचे। तर मस्त इथे गोल्डन कलर आल्याच्या नंतरच मी त्याला पलटी केलेला आहे। तर तुम्ही पाहू शकता अजिबात तेलामध्ये फुटलेला नाहीये। तर या पद्धतीने आपण वडे करायचेत, म्हणजे तो अजिबात तेलामध्ये टाकल्याबरोबर फुटत नाही। फक्त एवढीच काळजी घ्यायची की त्याला चमचा लावायचा नाहीये आणि गॅसची फ्लेम जास्त मीडियम ठेवायची नाहीये। तर मस्त असे खरपूस आपले इथे वडे तळून झालेले आहेत। थोडेफार मी चीजी वडे करणार आहे, तर असे मी वडे थापून घेतलेत, त्यामध्ये चीज स्लाइस घालून घेतेय आणि दुसरा वडा त्यावर मी अशा पद्धतीने कव्हर करून घेणार आहे चीजला। आणि छान सगळ्या बाजूने आपल्याला सील करून घ्यायचं आहे। थोडीफार जरी क्रॅक्स कुठे राहिली तर चीज पूर्णपणे तेलात उतरवून आपलं तेल खराब होण्याचे चान्सेस असतात। त्यामुळे चीजी वडा हा नेहमी छान सील करूनच तेलामध्ये सोडावा। तर इथे असेच वडे मी सगळे करून घेतलेत आणि आपलं तेल गरमच आहे। तर लगेच आपण आता हे वडे एक एक करून तेलामध्ये तळून घेऊयात। तर छान असा गोल्डन कलर आलेला आहे। तर तुम्ही पाहू शकता अजिबात मी लगेच चमचा लावलेला नाहीये। तर थोडंफार गोल्डन झाल्याच्या नंतरच आपल्याला त्याला पलटी करून घ्यायचंय आणि आलटून पलटून गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे। तर अजिबात तेलामध्ये फुटलेला नाहीये। तर मस्त हे चीजी वडे देखील आपले करून झालेले आहेत। तर मस्त सगळे वडे आपले इथे करून झालेले आहेत, गरमागरम आणि खरपूस असे।
कलर देखील खूपच सुरेख आलेला आहे. तिखट घातल्यामुळे छान असा गोल्डन कलर येतो. तर मस्त इथे वडे मी सर्व केलेले आहेत. इथे मी दहीसोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत सर्व करून घेऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.